हरे कृष्ण. सगळ्यांचं खूप स्वागत आहे आजच्या या 10व्या अध्यायामध्ये. या प्रवासामध्ये आज या 10व्या अध्यायापर्यंत आलेलो आहोत, ज्याचं नाव आहे विभूती योग. खूप आनंद आहे आणि ज्यांच्या आनंदासाठी, की ज्यांना अगदी द्विगुणी काय शतगुणी आनंद होतोय, त्या परमेश्वराला, भगवंतांना त्यांच्या चरणी वंदन केलेलं आहे आणि आपण अध्ययन वर्गाला सुरू करतोय आज. थोडा उशीर झालाय त्याच्यासाठी क्षमस्व, पण काही हे इंटरनेट इश्यूज येतात, त्यामुळे थोडा वेळ जातो. पण आपण सुरुवात करतोय लगेचच. तर थोडंसं मागे जाऊन जसं आपण थोडीशी उजळणी करतो, त्याप्रमाणे आता आपण या 10व्या अध्यायापर्यंत पोहोचलो आहोत, जिथे हे भक्ती मार्गावर अशा या गोड भक्तीचे आपण सगळं ज्ञान घेतोय, की भक्तीच्या मार्गावरती आणि भक्ती योगाचं जे 7व्या अध्यायापासून जे आपण अगदी भक्ती मार्गावर कोण लोक येऊ शकतात, तेव्हापासून आपण जे 4 प्रकारच्या व्यक्ती जे भक्तीमध्ये येऊच शकत नाही आणि परमेश्वराच्या चिंतनात येऊ शकत नाहीत, आणि जे 4 प्रकारचे लोक आहेत जे अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू, की जे परमेश्वराच्या चिंतनामध्ये आणि भक्तीमध्ये स्वतःला अशा प्रकारे लीन करतात, की अगदी त्या दिव्य ज्ञानापर्यंत पोहोचतात आणि परमतत्वाची प्राप्ती करतात. तर अशा प्रकारे आपण हे 8व्या अध्यायातून 9व्या अध्यायातून हे दिव्य ज्ञान घेतो आहे आणि परमेश्वर सांगतायत, परमेश्वराने स्वतःचं ऐश्वर्य तेव्हाही सांगितलेलं आहे, की मी कुठे-कुठे सापडू शकतो आणि कशा-कशामध्ये तुम्ही मला भेटू शकता. की जसं पाण्याच्या चवीमध्ये, बुद्धिमानांच्या बुद्धीमध्ये, बलवानांच्या बलामध्ये, पृथ्वीच्या सुगंधामध्ये, की अगदी पाणी शिंपडल्यावर तो पृथ्वीचा सुगंध जो असतो आणि पावसाच्या वेळेला सुद्धा सुगंध, अशी पृथ्वी ही अशा या सगळ्या या सुगंधामध्ये परमेश्वराचा वास आहे. आणि कशा प्रकारे यांचं वास्तव्य आहे आणि कशा प्रकारे या भक्ती मार्गावर येऊ शकतात, जे आपण कालच्या अध्यायामध्ये जे राजगुह्य ज्ञान, जे गुह्य ज्ञान आत्म्याविषयी आपण आधी जाणलेलं आहे, की आत्मा 8व्या अध्यायामध्ये आपण या प्रश्नांची उत्तरं घेतलेली आहेत, की जसं ब्रह्म म्हणजे काय, आणि 7व्या अध्यायातनं ज्या प्रश्नातनं हे ज्या श्लोकांमधनं प्रश्न पडले होते अर्जुनाला, की ब्रह्म म्हणजे काय आहे, प्रकृती म्हणजे काय आहे आणि परमात्मा कुठे वसतायत, अधिभूत म्हणजे काय, अधिदैव म्हणजे काय. तर त्याचं आपण एक आध्यात्मिक स्वभाव आणि या जसं आपण बघितलं, की मनुष्याचा स्वभाव हा या भौतिक योगामध्ये, या भौतिक जगामध्ये येऊन आणि जेव्हा या त्रैगुणांच्या प्रभावाखाली असतो, तेव्हा कशा प्रकारे तो हा स्वभाव हा जेव्हा आध्यात्मिक आणि जेव्हा या अ, अ, अध्यात्माच्या योगात आणि त्याच्यामध्ये जसा त्याचा स्वभाव होतो, त्या अध्यात्म, मग त्या अध्यात्म युगामधला त्याचा स्वभाव हा अध्यात्म, आणि मग भगवंत काल 9व्या अध्यायामध्ये हेच गुह्यतम ज्ञान देत आहेत आणि कशा प्रकारे या दिव्य ज्ञानाने परमेश्वराला जाणू शकतोय, हे आपण काल गुह्य, गुह्यतम आणि राजगुह्य, असं की सगळ्या ज्ञानांचा जो राजा आहे आणि अशा या राजात असं या दिव्य, की ज्याच्यामध्ये आत्मीय दर्शन आणि मग कुठेतरी आत्मसाक्षात्काराची आणि कुठेतरी या दिव्य ज्ञानातून जसं आपण बघितलं, की ह्या गुरु, साधू आणि शास्त्र याला अनुसरून आणि यांचा अभ्यास करून आणि गुरुचा योग्य मार्ग घेऊन कशा प्रकारे भक्तीच्या मार्गावरती. मग थोडीशी शेवटच्या अध्यायावर आपण जे आलो होतो आणि उजळणी केली होती, की मग भाव कही जनार्दन, आणि ते असा श्लोक सुंदर तो, की पत्रम पुष्पम फलम तोयम, की भगवंतांची पूजा काही कठीण नाहीये हो. भगवंताला एक पत्र, एक फूल, एक फळ, की जे अगदी मनोभावे दिलं जातं. मग जिथे विदुरांच्या पत्नीने जरी ते साल अर्पण केले होतं, तरी ते प्रेम, ती कृष्ण भक्ती, जसं या 8 टप्प्यावरून आपल्याला मिळतं, की श्रद्धा. मग कुठेतरी तो श्रद्धेचा भाव, कुठेतरी तो श्रद्धा भाव असणं आणि मगच ती पुढे जोपासली जाणं आणि मग त्या भक्तीच्या मार्गावरती येण्यासाठी कशा प्रकारे स्वतःला तयार करणं, कशा प्रकारे स्वतःचं आत्मिक ज्ञान घेऊन आणि मग परमेश्वराला जाणण्यासाठी तेवढं सामर्थ्य आणि तेवढं स्वतःमध्ये, मग जसं आपण बघितलं, की अष्टांग योगातून भगवंतांनी सांगितलंय, की ध्यान योग आहेत, अष्टांग योग आहेत आणि हे संख्या, बुद्धियोग आणि या सगळ्या कर्मयोगांच्या मार्फत आपण हे ज्ञान घेतोय. पण कुठेतरी हा भक्ती योग, कुठेतरी हा भक्तीचा मार्ग हा लिफ्ट सारखा आहे हो, की जेव्हा कृष्ण भावना भावित ते कर्म केलं जातं आणि आणि स्वतःला जेव्हा त्या मार्गावरती आणलं जातं, तेव्हा आपण स्वतः त्याची प्रचिती घेऊ शकतो, की नामस्मरणाचा काय महिमा आहे आणि या कलियुगामध्ये या यज्ञाचं काय महत्व आहे. आणि म्हणूनच याचं महात्म्य हे प्रत्येकाने प्रत्यय तर घ्यावाच, परंतु
हे अशा प्रकारे दिव्य ज्ञानाचं महत्व परमेश्वरांनी आणि भगवंत प्रत्यक्ष स्वतःच्या तोंडून भगवंतांनी सांगितलेलं आहे की ब्रह्म म्हणजे काय, आणि या निर्मिती करून आणि मग भगवंतांनी जसं 9व्या अध्यायामध्ये काल सांगितलं की निर्मिती मी केली आहे, पण मी अकर्ता आहे, मी अजन्म आहे, मी अद्वितीय आहे, कुठल्याही प्रकारे मी त्याच्याशी संबंधित नाहीये. मी या भौतिक जगाची निर्मिती केलेली आहे, परंतु ते आता सोपवलेलं आहे. आणि ते मग कशा प्रकारे मी ज्ञान देऊन आणि मग तो बॉल इज इन युअर कोर्ट, आणि मग कशा प्रकारे तुम्ही स्वतःला भौतिक बंधनात बांधून घ्यायचंय का स्वतःचा स्वभाव आध्यात्मिक करून कृष्ण भावना जोपासायची, हे तुमच्यावरती आहे. फक्त दिव्य ज्ञानांची परमेश्वराने सगळं ज्ञान दिलेलं आहे तुम्हाला. परमेश्वराने सगळ्या अध्यायांमधून, प्रत्येक अध्यायांमधून पुढे जसं जसं आपण जातोय तसं आजच्या अध्यायामध्ये तर आता अर्जुनाला खूप प्रचिती आलेली आणि खूप अनुभूती झालेली आहे, आणि म्हणूनच पुढे कशा प्रकारे जायचंय आणि का हे पुढचे योग महत्वाचे आणि कशासाठी भगवंतांनी हे सगळं योजना आहे आणि सांगितलंय याचा आपण आज अभ्यास करणार आहोत. तर अशा या विभूती योग, तुम्हाला सगळ्यांना विभूती, मी खूप कमी गप्पा मारतीये तुमच्याशी सगळ्यांची, पण विभूती या शब्दाचा अर्थ तुम्हाला कळतोय की विभूती म्हणजे काय, जाणू शकाल तुम्ही? विभूती म्हणजे काय वाटेल तुम्हाला? रक्षा. अगदी बरोबर माताजी, अगदी बरोबर. जे आपण अंगारा लावतो ती विभूती असते. आणि इथे हे जी विभूती आहे, मग आपण ती कुठेतरी रक्षा करायला, कुठेतरी संरक्षण करायला, संरक्षण कवचासारखी आपण ती विभूती लावत असतो. असं इथे या अध्यायामध्ये परमेश्वराने ही विभूती म्हणजे त्यांचं ऐश्वर्य आणि कशा प्रकारे ही सूचक त्यांच्या या गोष्टी दाखवलेल्या आहेत की कशा प्रकारे त्यांचं ऐश्वर्य कुठून बघायला मिळतं, आणि त्याचा परमेश्वराने प्रत्यक्ष अनुभव आणि प्रत्यक्ष दर्शन दिलेलं आहे. तर असा या अध्यायामध्ये आपण थोडीशी रिव्हिजन करून पुढे गेलेलो आहोत, पुढे जातोय. आणि मी पहिला श्लोक पण तुमच्यासाठी वाचणार आहे. हा अर्थ तर वाचत माताजी, पण मी श्लोकही वाचणार आहे की ज्याचा संदर्भ लागला की हरे कृष्ण. जरा काळजी घ्या, म्यूट ठेवा आवाज येत असतील तर. श्री भगवानुवाच भूय एव महाबाहो शृणु मे परमं वचः यत्तेऽहं प्रीयमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परात्पर भगवान म्हणाले, माझ्या प्रिय मित्रा, पराक्रमी अर्जुना, माझे परम वचन पुन्हा ऐक, जे मी तुझ्या हितासाठी तुला आणि जे तुला खूप आनंद देईल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. की बघा भगवंत सांगताय तिथे, पर माझ्या प्रिय मित्रा मग तत् शृणु, पुन्हा तू ऐक. मी तुला जे मग ह्या श्लोकांमध्ये की अशाच प्रकारे भगवंतांनी 7व्याही अध्यायात की शृणु, की तू हे ऐक, मी जे तुझ्या हितासाठी, की ज्याच्यामध्ये तुला आनंद आहे. जसं आपण या भक्तीच्या मार्गावरती मग आपण हा आनंद आणि हे जे करणार आहेस किंवा हे जे दिव्य ज्ञान आहे त्याच्यामध्ये तुला आनंद मिळणार आहे, म्हणून हे माझं परम वचन तू पुन्हा ऐक, जे मी तुला तुझ्या हितासाठी देतोय आणि ज्याच्यामुळे तुला खूप आनंद होईल. आणि तुला नक्कीच याच्यामध्ये जो आनंद असेल तो दिव्य आनंद, त्याला कशाचीही तुलना नसेल. आणि मग म्हणूनच या भौतिक जगाच्या बंधनातून कुठेतरी तो मार्गस्थ होण्यासाठी आणि कुठेतरी या मायेच्या जंजालातून आणि कुठेतरी स्वतःची तशी त्या मार्गावरती मार्गस्थ करण्यासाठी कशा प्रकारे तुझ्या मनाची तयारी कर, हे परम वचन तू माझ्याकडनं ऐक. आणि सांगतायत भगवंत पुढे, नमे विदुः सुरगणः प्रभवं न महर्षयः अहमादिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. देवतांच्या यजमानांना किंवा महान ऋषींनाही माझे मूळ माहित नाही, कारण प्रत्येक बाबतीत मी देवतांचा आणि ऋषींचा उगम आहे. जो मला अजन्मा अनादी सर्व जगाचा परम प्रभू म्हणून जाणतो, तो मनुष्यामध्ये भ्रमित नसलेला सर्व पापांपासून मुक्त होतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. ही तुम्हाला चित्रामध्ये कोण दिसतंय इथे?
काही कल्पना आहे चित्रामध्ये कोण दिसतंय? कोणाचं चित्र आहे हे? थोडं झूम केलंय मी, बघा. हे देवकी मातेचं चित्र आहे. ज्या चित्रात दिसतायत या देवकी माता आहेत. पोटामध्ये बालक आहे, भगवंत आहेत आणि बघा सगळ्या देवी देवता, की इतकं दुर्मिळ दर्शन, की कशा प्रकारे देवतांचं की भगवंतांचा जन्म होणार आहे आणि भगवंतांचं दर्शन होणार आहे, त्याच्यासाठी दुर्मिळ, की ज्याची कल्पनाही मग ऋषींना, मग इथे प्रत्यक्ष आपल्याला ब्रह्मा दिसतायत, वेगवेगळे ऋषी दिसतायत, प्रत्यक्ष नारद मुनी दिसतायत, की भगवंतांचा जन्म होणार आहे आणि दुर्मिळ असं दर्शन भगवंतांचं होणार आहे आणि त्यासाठी देवी देवता सुद्धा आतुर आहेत. देवतांच्या यजमानांना किंवा महान ऋषींनाही माझे मूळ माहित नाही, कारण प्रत्येक बाबतीत मी देवतांचा आणि ऋषींचा उगम आहे. मग परमेश्वराला अंत, मग कुठेतरी आदिही नाहीये आणि अंतही नाहीये. आपण परमेश्वराच्या विश्वरूपावर येतोय आता उद्याच्या अध्यायात, तर तिथे कुठेतरी ना आदी आहे, ना मध्यम आहे, ना अंत आहे. अशा प्रकारे भगवंतांचं मूळ हे ऋषींना देखील माहित नाही, देवी देवतांना देखील माहिती नाहीये आणि अशा प्रकारे ह्याचा मी उगम आहे, कुठेतरी उत्पत्ती जी झालेली आहे त्या भगवंतांच्या इच्छेतून. जसं आपण म्हणतो की ह्या भौतिक प्रकृतीची भौतिक उत्पत्ती झालेली आहे, तशा प्रकारे देवी देवतांना सुद्धा भगवंतांचं ऐश्वर्य हे माहिती नाहीये आणि भगवंतांचं मूळ माहित नाहीये. जो मला अजन्मा अनादी सर्व जगाचा परमप्रभू जाणतो, तो मनुष्यामध्ये भ्रमित नसलेला सर्व पापांपासून मुक्त होतो. कितीतरी अध्यायांमध्ये तुम्हाला तीच एक जसं मी म्हटलं की प्रत्येक अध्यायामध्ये तच्छृणु, की तू ऐक जे मी तुला सांगतोय, जे तुझ्या हितासाठी आहे. जिथे गुरु, जिथे अर्जुनाने पूर्णपणे साक्षात पूर्णपणे शरण येऊन भगवंतांना आपलं गुरु मानलंय आणि भगवंतांकडून ते उपदेश तो ऐकत चाललेला आहे. आणि मग कितीतरी त्याच्यामध्ये जो असमंजसपणा होता, जो विषण्णता होती, ज्या मनामधली जी विषण्णता होती, त्याचं परिवर्तन होतंय आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की तुझ्या हितासाठी मी सगळं सांगतोय. आणि जेव्हा या सगळ्याचा अजन्मा, जेव्हा मी अनबॉर्न, मी अजन्म आहे, जेव्हा मी सांगतो की जसं मी म्हटलं की आपण आपले पालक निवडू नाही शकत, परंतु इथे जसं हे देवकी मातेचं चित्र आहे की वसुदेवाच्या मनात आधी जन्म झाला, देवकी मातेच्या मनात जन्म झाला, हृदयामध्ये परमात्मा दिसले देवकीला आणि त्याच्यानंतर मग वसुदेव देवकीनी भगवंतांना विनंती केलेली आहे की तुम्ही आमच्या पोटी जन्माला येण्यासाठी एका बालकाचं रूप घ्यावं. आणि अशा प्रकारे मग भगवंतांनी स्वतःचे पालक निवडलेले आहेत, की वसुदेव देवकीच्या पोटी त्यांनी जन्म घेतलेला आहे. असे हे प्रगट होण्यामागचं पण कारण जे आपण बघितलं आहे, की प्रत्येक युगामध्ये भगवंत कशा प्रकारे प्रकट होत असतात. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आणि म्हणून मी अजन्म आहे. मी प्रत्येक युगामध्ये, जसं काल प्रल्हाद म्हणा की भक्तीचा नाश होत नाही, मग त्या भक्ताचं रक्षण होतं, त्या भक्तांचं रक्षण, त्या भक्तीचं रक्षण करण्यासाठी. आणि म्हणूनच मी प्रत्येक युगामध्ये जन्म घेत असतो. म्हणून अर्जुनाला जेव्हा प्रश्न पडतो की माझं आणि तुमचं वय समकालीन कसे आहोत आपण, कारण तूही त्या युगात होतास, परंतु तुझी इंद्रिय ही सदोष आहेत, तुझ्या इंद्रियांना लिमिट्स आहेत आणि मर्यादा असल्यामुळे तू मला जाणू शकत नाहीस. तू मला जाणू शकत नाहीस, पण मला माहितीये तू तिथे होतास. तुला समजू शकणार नाही, पण तिथे होतास. आणि ज्या प्रकारे प्रत्येक जन्मामध्ये तर मनुष्य हा वेगवेगळ्या योनीतून, मनुष्य या प्रत्येक स्वतःच्या कर्माप्रमाणे, जसं आपण बघतो की भौतिक उत्पत्ती झालेली आहे, भौतिक जग निर्माण केलंय, पण जो जन्म घेतोय जीव, तो प्रत्येकाच्या पूर्व कर्मानुसार जीव घेतोय आणि कर्मानुसार तो त्या त्या योनीमध्ये जन्माला येतोय. आणि म्हणूनच अशा प्रकारे मनुष्य हा भगवंतांपासून परमात्म्याचा अंश आहे, परंतु परमात्म्यापासून वेगळा आहे. आत्मा आणि परमात्मा हे अस्तित्व, म्हणजे परमेश्वराचं अस्तित्व हे वेगळं आहे, परब्रह्म हे वेगळं आहे. जसं आपलं शरीर आणि आत्मा हा वेगवेगळा आहे, परमेश्वराचं परब्रह्म परम परम सच्चित आनंद असं परमात्म्याचं रूप आहे. सच्चित आनंद जे सर्वोच्च नियंत्रक आहेत आणि म्हणून अनादी या सर्व जगाचा परम प्रभू म्हणून जो जाणतो, तो भ्रमित नसलेला, मग ज्याचा भ्रम पूर्णपणे दूर झालेला आहे आणि ज्यांना मला जाणण्याची तेवढी क्षमता आहे आणि तेवढं सामर्थ्य आहे, कारण तो भक्त आहे.
आणि तो भक्त म्हणून विशेष आहे भगवंताला, जो मनुष्यामध्ये भ्रमित, मग त्याच्या भ्रमापासून, मग तामसिक गुणांपासून, की कुठेतरी फक्त स्वतःच्या भ्रमामध्ये आणि वावरणाऱ्या मनुष्याला पूर्ण भ्रम दूर करून, कुठेतरी आपण जसं म्हणतो की काम, क्रोध, लोभ, माया, मत्सर, भ्रम, आणि मग कुठेतरी तो त्या सगळ्याचं कुठेतरी परिवर्तन आणि या सगळ्या मायाजालातून स्वतःला मोकळं करण्यासाठी आणि स्वतःला तोडून, ही बंधनं तोडून, भौतिक बंधनातून बाहेर येऊन या मुक्तीच्या मार्गावरती येण्यासाठी आणि परमेश्वराच्या धामाकडे जाण्यासाठी मग माणूस नक्कीच मार्गस्थ होतो. आणि मग तोच मनुष्य या पृथ्वी तलावर सुद्धा आणि मग या भौतिक जगामध्ये सुद्धा तो सुखाने नांदू शकतो. कारण कुठेतरी त्याच्या मनाला स्थैर्य होतं. स्थिर मुनी, आपण जे दुसऱ्या अध्यायामध्ये बघितलंय, की मग तो स्थैर्य आलेला, जसं प्रल्हाद महाराज, की दृढता, जी भक्तांमधली जी दृढता आहे ती महत्वाची आहे आणि तो दृढ विचार महत्वाचा आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 7 महान ऋषी आणि त्यांच्या आधी इतर 4 महान ऋषी आणि मनु मानव जातीचे पूर्वज माझ्या मनातून उत्पन्न आहेत आणि या ग्रहामधील सर्व प्राणी त्यांच्यापासून अवतरले आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मनुची, जसं आपण म्हटलं की त्रेतायुग झालं, सत्ययुग झालं, त्रेतायुग झालं, त्रेतायुगाच्या शेवटी जसा जन्म झालाय आणि जसं आपण भगवद्गीता जी ऐकली, जी विवस्वानांनी मनुला दिलेली आहे आणि या मनुचा जेव्हा जन्म झाला, परंतु हे माझ्या मनातून म्हणजे भगवंतांपासून जन्माला आलेले असले आहेत, तरी या ग्रहांमधील प्राणी त्यांच्यापासून अवतरलेले आहेत, तरी कुणालाही त्यांचं मूळ माहिती नाहीये, कुणीही त्यांना जाणू शकलेलं नाहीये. आणि हे महान ऋषी आहेत, जे आपण म्हणतो की सनद कुमार आणि जे आधीचे सप्त ऋषी, जसं मी तुम्हाला म्हटलं की ते सप्त ऋषी पुढे आपण त्या अध्यायांमध्ये, आपण जेव्हा 18व्या अध्यायामध्ये आपण या सप्त ऋषींबद्दल अजून जाणणार आहोत, की जे सर्वांना आशीर्वाद देत आणि ज्या प्रकारे वावरत असतात आणि त्यांचा जन्म झालेला आहे, परंतु हे महान ऋषी मनु हे भगवंतांच्या मनातून जन्माला आले असले तरी भगवंतांना जाणू शकलेले नाहीत. ग्रहातील सर्व प्राणी त्यांच्यापासून अवतरलेले आहेत. आणि म्हणून याचा थोडासा तात्पर्य मला किंचित वाचावंसं वाटतं, की ब्रह्मसंहितेत सांगितल्याप्रमाणे श्रीकृष्ण हेच स्वयं परमेश्वर आहेत आणि म्हणूनच त्यांच्याहून श्रेष्ठ कोणीही नाही. सर्व कारणांचे कारण आहेत. या ठिकाणी स्वतः भगवंत म्हणतात, की मीच सर्व देवदेवतांचे आणि महर्षींचे आदी कारण आहे. मोठमोठ्या देवदेवता सुद्धा श्रीकृष्णांना जाणू शकत नाही. त्यांना भगवंतांचे नाम, त्यांचे स्वरूपही समजू शकत नाही. आणि म्हणूनच जेव्हा अगदी बघायला आलेले देवकी मातेच्या पोटी जेव्हा जन्म घेणारे भगवंत, अत्यंत असा दुर्मिळ भगवंतांचं, जसं इतकं हे मनमोहक असं जे रूप आपण बघतो, बासरी घेतलेलं आहे आणि अशा या भगवंतांचा जेव्हा मनुष्य रूपात भगवंत प्रकट होणार आहे जन्म, तेव्हा देवी देवता पण आतुरलेले आहेत आणि भगवंतांचं दर्शन घेण्यासाठी. आणि मग या सूक्ष्म ग्रहावरील तथाकथित विद्वानांबद्दल मग कुठेतरी प्रत्येक माया, की कोणीही जाणू शकत नाही कशासाठी भगवंत मानव सदृश रूपात या भूतलावर अवतरित होऊन अद्भुत आणि असामान्य लीला दाखवतात. म्हणून मनुष्याने जाणले पाहिजे की श्रीकृष्णांना जाणण्यासाठी विद्वत्ता ही पात्रता असू शकत नाही. देवदेवता महर्षींनी सुद्धा आपल्या ज्ञानाद्वारे श्रीकृष्णांना जाणण्याचा प्रयत्न केला, पण ते करण्यामध्ये बऱ्याचदा ते अपयशी ठरले आहेत. श्रीमद भागवतातही स्पष्टपणे म्हटले, मोठमोठ्या देवता सुद्धा भगवंतांना जाणण्यासाठी असमर्थ झालेले आहेत. ते त्यांच्या अपूर्ण इंद्रियांची पराकाष्ठा करून तर्क करू शकतात, निराकारवादाचा विरुद्ध अर्थी निष्कर्ष काढू शकतात आणि मग या 3 गुणांनी प्रकट होत असलेल्या आणि अशा कोणत्याही वस्तूविषयी निष्कर्ष काढू शकतात. मानसिक पण अशा मूर्खपणाने आणि तर्काने श्रीकृष्णांना समजू शकत नाहीत. जे आपण म्हणतो की मग कुठेतरी त्या शास्त्रांचा आधार घेऊन, पण कुठेतरी तर ते अज्ञान असेल, कुठेतरी जर त्या ज्ञानाला काही पाया नसेल आणि जर ते पूर्णपणे शास्त्रोय पद्धतीने आणि जाणण्याचा प्रयत्न केला असेल, तर कुठेतरी ते तर्कशास्त्र मानलं जातं आणि ह्या तर्कशास्त्राद्वारे जाणणं हे अत्यंत चुकीचं आहे. मग ते कुठेतरी फक्त अज्ञानातच, कुठेतरी त्या ज्ञानाचा त्याला काही बेस नाहीये. आणि या ठिकाणी भगवंत अप्रत्यक्षपणे म्हणतात, जर कोणाला परम सत्य जाणून घ्यायचं असेल, तर पुरुषोत्तम भगवान मी इथे प्रत्यक्ष उपस्थित आहे आणि मीच परम सत्य आहे हे मनुष्याने जाणणे आवश्यक आहे.
आणि म्हणूनच जे मनुष्याला जाणतात आणि म्हणूनच जो मनुष्य भगवंताला जाणू शकला आहेत, जे आजन्म आहेत, ते दिव्य आहेत, अशा भगवंताला जे जाणू शकले आहेत तेच या मोहमायातून आणि तेच मग या दिव्य मार्गावरती मार्गस्थ होऊ शकतात. तो श्लोक जरा अर्धा हे झालाय ना, 10.7. एतां विभूतिं योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः सो विकल्पेन योगेन युञ्जन्ते नात्र संशयः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो माझा हा महिमा आणि सामर्थ्य जाणतो तो अखंड भक्ती सेवेत गुंतो, यात शंका नाही. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग ज्याला हे जाणलंय, ज्यानी हे जाणलं, कालच आपण बघितलं की ज्यानी हे जाणलेलं आहे तो अखंड भक्ती सेवेमध्ये गुंततो, जे आपण प्रभुपादांचं उदाहरण बघितलं. आणि मग जो महिमा, आता बघा, महिमा म्हणजे भगवंत जेव्हा मथुरेमध्ये आलेले आहेत, इथे भगवंत आहेत आणि बलराम हे मथुरेमध्ये परत आलेले आहेत आणि परत आल्यानंतर त्यांना बघण्यासाठी सगळी जनता, सगळे लोक किती आतुर झालेले आहेत की मग भगवंत हे कुठून कुठून बघण्यासाठी, बघा हे व्यासमुनींनी दाखवलेले याच्यामध्ये की कुठून बघण्यासाठी, भगवंतांना बघण्यासाठी इतकी गर्दी केलेली होती की मला सगळ्यांना दर्शन घ्यायचं होतं. आणि त्या महिम्याचं महिमा सगळे जाणत होते, ज्यांनी कंसाचा वध केलेला आहे असे श्रीकृष्ण आणि बलराम जेव्हा त्यांचे भाऊ जेव्हा मथुरेमध्ये येतात आणि तेव्हा त्यांना बघण्यासाठी, मग ते सूर्याप्रमाणे आहेत भगवंत, असं त्यांनी इथे प्रभुपादांनी दिलंय तात्पर्यामध्ये की मग सूर्याला तुम्ही कुठूनही बघू शकता, त्याप्रमाणे ही शक्ती आहे, त्याप्रमाणे यांचं तेज सामर्थ्य आहे की कृष्णाला कुठूनही बघू शकता मग तुम्ही. आणि अशा प्रकारे प्रत्येकाने मग त्यांच्या स्वागतासाठी आणि त्यांचा महिमा जाणून त्यांच्या अखंड सेवेत, भक्ती सेवेत, की अगदी पूर्णपणे त्यांना त्यांच्यावर प्रेम केलेलं आहे, जसे वृंदावनवासी यांच्या प्रेमात होते तसेच मथुरावासी. आणि यात कुठलीही शंका नाही. जो भगवंतांचा महिमा जाणतो तो भगवंतांच्या या दिव्य भक्तीमध्ये अखंड गुंतलेला असतो. आणि मग पुढे जाऊन आपण या अखंड भक्ती, आता या भक्ती मार्गावरती जसं मी काल म्हटलं ते 8, 9, 10, 11 हे चतुश्लोकी गीतेचे श्लोक आहेत. मग याच्यातनं भगवंतांनी जसं काल हे सांगितलं की या महासागरामध्ये भगवंत असतात आणि हे महातत्व हे भगवंतांचं विष्णू रूप आहे. आणि मग त्याच्यातून क्षीरोदकशाही विष्णू आणि गर्भोदकशाही विष्णू हे अवतरतात आणि हे प्रत्येक ब्रह्मांडात असतात. आणि हे ब्रह्मांड भगवंताच्या इच्छेने उत्पत्ती होत असते त्याची, भगवंतांच्या इच्छेने ते निर्माण होत असतं आणि त्यांच्याच इच्छेने तो प्रलय होत असतो. अशा प्रकारे भगवंतांच्या इच्छेतून निर्माण झालेली उत्पत्ती आहे ही. आणि मग इथे कुठेतरी भगवंत याच लाईन्सवर आणि याच याच्यावरती पुढे सांगतायत की अहम सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते माम उधा भाव समन्वितः. हरे हरे कृष्ण कृष्ण माता. माताजी. मी सर्व आध्यात्मिक आणि भौतिक जगाचा उगम आहे. सर्व काही माझ्यापासून उत्पन्न होते. जे ज्ञानी हे उत्तम प्रकारे जाणतात ते माझ्या भक्ती सेवेत रमतात आणि मनापासून माझी पूजा करतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आता इथे कुठेतरी आपण भगवंतांविषयी भक्ती तर जाणली, जसं आपण म्हणतो भगवंत म्हणालेत आधीच्या याच्यामध्ये की भगवंत म्हणतायत की मला जाणणारा, मी सगळ्यांना जाणू शकतोय, माझ्यावरती सगळे जसं मी त्या मण्यांचं उदाहरण दिलं आणि त्या दोऱ्याच्या आधारे माझ्या आधारावर सगळेजण आहेत, परंतु मला कोणी जाणू शकलेलं नाही अजून, मी सगळ्यांना जाणतोय. आणि म्हणूनच भगवंतांनी या या मार्गाद्वारे कुठेतरी संबंध, अभ्युदय आणि अशा प्रकारे आपण कशा प्रकारे भगवंतांची संबंध प्रकट करू शकतो, अभ्युदय, संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन, अशा या 3 व्याख्या आहेत. आणि 10.8, 9, 10, 11 या श्लोकांमधून आपण ही चतुश्लोकी गीता कशी जाणणार आहोत ते लक्षात घ्या. तर आता प्रभुपादांनी या संबंध, अभ्युदय आणि प्रयोजनाला कशा प्रकारे उदाहरण दिलंय, एक उपमा देऊन मी पुढे जाते की कशा प्रकारे भगवंतांच्या भक्तीमध्ये संबंध आणि मग त्या कुठल्या गोष्टींनी तो संबंध कसा प्रस्थापित करायचा आणि त्याचं ध्येय काय आहे हे आपल्याला जाणायचंय. मग प्रभुपादांनी एक खूप सुंदर उदाहरण दिलंय तात्पर्यामध्ये आणि प्रभुपाद सांगतात की मग एक स्त्री आणि पुरुष जेव्हा एकत्र येतात, एका स्त्री आणि पुरुषांचा जेव्हा संबंध येतो
तेव्हा तो संबंध काय होतो, तर त्या संबंधाची वाढ होते आणि त्या संबंधाचं अभ्युदय म्हणजे त्या संबंधाच्या ऍक्टिव्हिटीज काय असतात, त्या संबंधांचे क्रियाकलाप काय असतात, तर ते पुढे जाऊन स्वतःला लग्नबंधनात घालतात आणि मग त्यांनी लग्न करणं, त्यांनी एकमेकांच्या जबाबदाऱ्या उचलणं आणि एकमेकांविषयी त्यांना वाटणं, ही कुठेतरी एक लग्न संस्थेचा भाग म्हणून ही सगळी ती जाणतात आणि मग त्याचं पुढे प्रयोजन कशामध्ये होतं, तर त्यांचं ध्येय की पुढच्या संततीला मग कुणाच्या तर कृष्ण भावी तशा आणि जेव्हा ते भक्तीच्या मार्गावरती आणि असा जेव्हा संबंध एका उत्तम अशा भक्ती मार्गावरती असतो, तेव्हा कृष्ण भावना भावित अशा संतानांना जन्म दिला जातो. तर अशा प्रकारे हा संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन असं हे याचं विभागणी केलेली आहे आणि म्हणून या 8, 9, 10, 11 या श्लोकातून आपण जाणणार आहोत की मी सर्व आध्यात्मिक आणि भौतिक जगाचा उगम आहे. सर्व काही माझ्यापासून उत्पन्न होते. जे ज्ञानी हे उत्तम प्रकारे जाणतात ते माझ्या भक्ती सेवेमध्ये रमतात आणि मनापासून माझी पूजा करतात. मग ज्यांना हे सखोल ज्ञान आहे आणि जो उगम भगवंतांनी जे कारणाचं कारण आणि परम तत्व असं भगवंत आहेत की सर्व काही त्यांच्यापासून निर्माण झालेलं आहे, हे जे ज्ञानी हे उत्तम प्रकारे जाणतात तेच हा संबंध प्रस्थापित करू शकतात. आणि मग कुठेतरी या संबंधांचं प्रयोजन काय असतं, मग हे प्रयोजन म्हणजे काय, तर त्या पुढच्या त्यांच्या क्रियाकलाप. मग ती प्रयोजन म्हणजे काय, तर भक्ती मार्ग. आणि मग भक्तीमध्ये कसं यायचंय, तर बघा, मच्चित्ता मद्गद प्राणा बोधयन्तः परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. माझ्या शुद्ध भक्तांचे विचार माझ्यामध्ये वास करतात. त्यांचे जीवन मला शरण जाते आणि ते एकमेकांना ज्ञान देणारे आणि माझ्याबद्दल संवाद साधत खूप समाधान आणि आनंद प्राप्त करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग बघा, असे हे शुद्ध भक्त जे प्रभुपाद दाखवलेत आणि जे प्रभुपाद इतके शुद्ध भक्तांचे विचार माझ्यामध्ये वास करतात, त्यांचे जीवन मला शरण जाते आणि ते एकमेकांना ज्ञान देणारे. जसं मी म्हटलं की या भक्तीच्या टप्प्यावरती हा जो दुसरे तिसरे टप्पे आहेत की भक्तांची संगत आणि मग एकमेकांना देणारं. मग कुठेतरी काल मी जसं म्हटलं की चेक पॉइंट कुठे आहे, की का भक्तीच्या याच्या मार्गावर पुढे जात नाहीये. भक्तीचा मार्ग तर स्वीकारलाय, पण कुठेतरी पुढे का जात नाही, कुठेतरी प्रोग्रेस का होत नाहीये तो. मग तो का होत नाहीये, तिथे कुठेतरी तो चेक पॉइंट आहे. कुठेतरी तिथे तुम्हाला एक सूचक काहीतरी गोष्ट आहे की मग तुम्ही काय करायला हवंय आणि तेच हे अभ्युदय दाखवत आहे. आणि तेच हा अभ्युदय, ही ऍक्टिव्हिटी हे सांगता आहे की माझ्या शुद्ध, मग ही शुद्ध भक्ती कशा प्रकारे केली जाते, मग एकमेकांना ज्ञान देणारे माझ्याबद्दल संवाद साधत खूप समाधान आणि आनंद व्यक्त करतात. मग अशा प्रकारे या आध्यात्मिक मार्गाचं की मग संकीर्तन केलं जातं आणि वेगवेगळ्या प्रकारे कृष्ण भावनेचा प्रसार केला जातो आणि हेच मग शुद्ध भक्त असतात. हे शुद्ध भक्तच ते कृष्णाबद्दल बोलू शकतात. मग जसं आपण हा फरक बघितला की जरी ह्या भौतिक युगामध्ये हे असले तरी आपण बघतो या दुःखालयामध्ये, अहो तुम्ही सकाळी उठून जरी एखादी पेपर हातात घेतला, बातमी हातात घेतली, तरी मला सांगा हो की किती गोष्टी तुम्हाला चांगल्या त्याच्यातनं ज्ञान देणाऱ्या असतात. किती गोष्टींना तुम्ही किती गोष्टी त्याच्यातनं ज्ञान घेऊन एका चांगल्या तुम्हाला कुठेतरी प्रेरणा देताय, स्फूर्ती देताय, अशा किती गोष्टी असतात हो त्याच्यामध्ये. तर खूप कमी हो की तुम्हाला कुठेतरी मग ते उदास करणारं, मग याचं हे झालंय, त्याचं ते झालंय, अशा या दुःखी बातम्या त्या टीव्ही लावला तरी त्या बातम्यांमध्ये तेच. मग हे सगळं कशासाठी, हे सगळं कुठेतरी मनावरती फक्त कुठेतरी उदासीनता आणण्याचं काम करतं. परंतु हेच आध्यात्मिक मार्गामध्ये हा फरक जाणवलाय, हा फरक दाखवलाय. मी म्हणत नाही की फक्त तेच होतं, मग तुम्ही ते, पण एक जर उदाहरण घ्यायचं, मग माणूस किती वेळ कुठल्या गोष्टीमध्ये घालवतो आणि मग हाच आध्यात्मिक मार्ग की भगवंत म्हणत नाही मग तुम्ही 8-8, 10-10 तास म्हणून देवदास जाऊन आणि भजन करा आणि ज्यांना पूर्णपणे जसं हे शुद्ध भक्तीमध्ये आलेत आणि जे प्रसार करतायत भगवंतांच्या महिमेचा, भगवंतांच्या भावनांचा, कारण त्यांना ते शुद्ध ज्ञान मिळालेलं आहे आणि त्या ज्ञानाचा ते प्रसार करतायत आणि ते संवाद साधतायत
आणि मग त्या संवादामध्ये किती आनंद असतो. जसं आपण बघितलं, की ते संकीर्तन करण्यामध्ये मग ते एका जणांनी करू दे, ते एका फॅमिलीमध्ये करू दे, मग ते रस्त्यावरती असू दे, मग ते काही लोकांमध्ये मिळून की समाज प्रबोधन केलं जातं. एक समाधान, एक आनंद, एक मानसिक तृप्ती मिळते. एक कुठेतरी प्रसन्न वातावरण, कितीतरी व्हायब्रेशन्स असतात. त्या वातावरणामध्ये इतक्या पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स, इतक्या पॉझिटिव्ह वाइब्स, की आपण कुठेतरी त्याच्यातनं खूप काहीतरी मिळवत असतो. आणि म्हणूनच हे अभ्युदय. हे अभ्युदय आणि त्याच्यापासूनच या अशा भक्तीच्या मार्गावरती आणि मग हे जेव्हा संवाद साधले जातात आणि भक्तांविषयी बोललं जातं आणि भक्तीच्या मार्गावरती मार्गस्थ केलं जातं, मग कुठेतरी ह्या गोष्टी मगच घडू शकतात आणि याचं प्रयोजन मग कुठे होतं. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते. हरे हरे कृष्ण कृष्ण. माताजी. जे सतत माझी भक्ती करतात आणि प्रेमाने माझी उपासना करतात त्यांना मी समज देतो की ते माझ्याकडे येऊ शकतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. तेषां सतत युक्तानाम, इथे प्रल्हाद महाराज, इथे ध्रुव महाराज दिसत आहेत आणि ज्यांनी अगदी पूर्ण नेटाने, मग इथे देवी देवता सुद्धा दिसत आहेत, भगवंत, की जे सतत माझी भक्ती करतात आणि प्रेमाने माझी उपासना करतात, त्यांना मी समज देतो की ते माझ्याकडे येऊ शकतात. की भगवंत त्यांना मग कुठेतरी हे जे अभ्युदय आहे, हा संबंध अभ्युदय या अकर्माचं ध्येय आणि त्याचं ध्येय कुठेतरी त्या संबंध आणि प्रयोजनाला त्या ध्येयाकडे नेत असतं आणि कुठेतरी ते प्रयोजन आणि ते कुठेतरी ध्येय साध्य कसं होतं, तर त्याचं ध्येय हे कृष्ण प्रेमामध्ये. आणि मग ते प्रेम भगवंतांचं भक्तांवर असतं आणि भक्ताचं भगवंतावर असतं, जे भगवंतांची सतत भक्ती करतायत आणि मग त्या भक्तीमध्ये जी भावना तयार होते, ती भावना वाढीस लागते, ती कुठेतरी कृष्ण प्रेमामध्ये निर्माण होते. त्याची कुठेतरी सगळ्याचं आपण म्हणतो त्याचे ध्येय असतं, ते ध्येय हे कृष्ण भक्तीमध्ये असतं आणि मग ही कृष्ण भक्ती ह्या कृष्ण प्रेमामध्ये परिवर्तित होत असते. तेषामेवानुकंपार्थं अहं ज्ञानजं तमः नाशयात्म्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्यांच्याबद्दलच्या करुणेपोटी मी त्यांच्या हृदयात वास करून ज्ञानाच्या तेजस्वी दिव्याने अज्ञानापासून जन्मलेल्या अंधकाराचा नाश करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असे हे परीक्षित महाराज, जे मी सांगितलं, जे ज्ञानी, जे ज्ञान घ्यायचा, सुखदेव स्वामींकडून त्यांचा ज्ञान घ्यायचा प्रयत्न केला आणि असे हे ज्ञानी, मग असे हे त्यांच्याबद्दलच्या करुणेपोटी आणि त्यांच्या हृदयामध्ये, म्हणजे परमात्मा हृदयामध्ये वास करून त्यांच्या अज्ञान, जसं अर्जुनाला करतायत, की तुझ्या मनातला सगळं जे अज्ञान आहे, तुझ्या मनातला सगळा भ्रम आहे, हा ज्ञानाने दूर होणार आहे. आणि मग हे ज्ञानाचं तेज, हे ज्ञानाचं तेज याला अत्यंत महत्व आहे आणि म्हणूनच हे कुठेतरी संबंध प्रस्थापित करून ते अभ्युदयामार्फत, त्या ऍक्टिव्हिटीज मार्फत, त्या क्रियांमार्फत, त्या भक्तीच्या मार्गांमार्फत ते कुठेतरी त्या प्रयोजनाला जात असतं आणि मग कुठेतरी त्या ज्ञान निर्माण करून ते भगवंतांच्या प्रेमामध्ये जात असतं. आणि हे भगवंतांचं प्रेम मग काय हो, त्याला काही भावना, म्हणजे ते खूप पलीकडे आहे सगळ्याच्या, की मग या ज्ञानाच्या तेजस्वी दिव्याने अज्ञानातून जन्मलेल्या या अंधकाराचा पूर्णपणे नाश होतो आणि या दिव्य ज्ञानाने भगवंतांच्या पूर्णपणे भक्तीमध्ये लीन होलं जातं. याच्यावर एक सुंदर अशी गोष्ट सांगते, की बघा, की भगवंतांचं प्रेम, मग भगवंतांना जाणण्यासाठी भगवंतांनी सांगितलं, की वेद शास्त्र याचा आधार, याचा अभ्यास असलाच पाहिजे, परंतु कुठेतरी ही कृष्ण भक्ती, जर या सगळ्यातून, जसं ज्ञानयोग, विज्ञान योग, कर्मयोग, कर्मसन्यास योग, ध्यान योग, अष्टांग योग, सगळे योग नेतायत ह्या मार्गावरती, या दिव्य ज्ञानातून या भक्तीच्या मार्गावरती. पण जेव्हा ती भक्ती मनामध्ये असते आणि त्या भक्ती योग फक्त ती लिफ्टनी कशी जाते हे दाखवण्यासाठी, की फक्त ती मनामध्ये भावना आणि मग त्या कृष्ण भावनेचं जे ज्या मनामध्ये असतं, त्यासाठी एक सुंदर अशी मी कथा सांगते तुम्हाला, जी पुराणातली आहे, की जे एक ब्राह्मण होता आणि एक चांभार होता बरं का. तर हा चांभार एका झाडाखाली राहत असतो, झाडाखाली असतो आणि झाडाखाली आपला व्यवसाय, म्हणजे प्राण्यांच्या चामड्यापासून तो बूट तयार करत असतो आणि चपला तयार करून त्या विकत असतो, असा हा चांभार असतो. आणि त्याचा जो चांभाराचा धंदा, आणि ब्राह्मण एक असतो तिकडेच राहणारा, ज्याला ज्ञान असतं सगळं आणि असे
अ, अ, त्या ज्ञानाने संपन्न असतो, वेदांनी संपन्न असतो, असा हा ब्राह्मण तिथे जवळच राहत असतो. तर असे हे एकदा नारद मुनी ठरवतात की आपण या ब्राह्मणाकडे आणि चांभाराकडे जायचंय. तेव्हा नारद मुनी सुरुवातीला ब्राह्मणाकडे जातात बरं का. तर ब्राह्मण योग्य पद्धतीने आदरातिथ्य करतो आणि योग्य पद्धतीने सगळी सेवा करतो नारदांची. आणि मग नारदांना विचारतो की तुम्ही आता विष्णूंकडे जाणार असाल तर तुम्ही विष्णूंना विचाराल की मला वैकुंठवास कधी मिळेल, मी कधी वैकुंठाला पोहोचेन. तर ते तुम्ही मला विचाराल तर हो, नारद म्हणतात ठीक आहे, मी नक्कीच विचारेन. त्याच प्रकारे नारद ब्राह्मणाकडून उठून नंतर चांभाराकडे जातात आणि चांभाराकडे जाऊन चांभाराकडे त्यांचं यथोचित स्वागत होतं. चांभार त्याच्या परीने जी नारदांची सेवा करू करू शकेल ती सगळी सेवा करतो. आणि मग नारदांना तो सुद्धा एका औत्सुक्याने विचारतो की तुम्ही आता विष्णूंकडे जाणार असाल तर नक्की मला विचार की मला कधी वैकुंठात जन्म मिळेल आणि मला कधी वैकुंठात स्थान मिळेल. तर नारद म्हणतात ठीक आहे, मी नक्कीच विचारेन. अशा प्रकारे नारद तिथून निघतात आणि ते नेहमीप्रमाणे विष्णूंकडे येतात. आणि विष्णूंकडे आल्यानंतर विष्णूंना हा प्रश्न विचारतात ते. या प्रश्नाचं उत्तर देताना विष्णू म्हणतायत की ब्राह्मणाला चांभाराला या जन्माच्या शेवटी त्याला वैकुंठवास मिळेल, परंतु ब्राह्मणाला 100 जन्म घ्यायला लागतील. हे उत्तर ऐकून नारद चकित होता की जो इतका प्युअर डिओटी आहे, जो पूर्णपणे ज्ञानाने संपन्न आहे आणि मग त्याला असं म्हणताय तुम्ही, आणि चांभार जो तर प्राण्यांचं याच्यापासून कातड्यापासून हे बनवतोय आणि त्याला असं मिळेल. तर मग भगवंत एवढंच उत्तर देतात की तू या दोघांकडे जा आणि ते दोघांनाही उत्तर दे आणि तुला एक प्रश्न विचारला जाईल की हा निर्णय देताना भगवंत काय करत होते. आणि जेव्हा तुला दोघंही हा प्रश्न विचारतील तेव्हा तू उत्तर दे की सुईमधून भगवंत हत्तीला ओवत होते. एक हत्ती सुईच्या टोकातून ओवत होते भगवंत. हे उत्तर दे तू त्यांना. हे ते भगवंतांचा आदेश होतो. नारद त्याला अगदी सादर म्हणजे ते सगळे शब्द सादर डोक्यावर घेऊन की जे विष्णूंनी सांगितलंय म्हटल्यानंतर त्याप्रमाणे त्यांच्या आज्ञेचं पालन करून ते त्या दोघांकडे जातात. आणि पहिल्यांदा ते ब्राह्मणाकडे जातात नेहमीप्रमाणे. आणि ब्राह्मण विचारतो औत्सुक्याने की काय म्हणाले विष्णू. तर विष्णू नारद सांगतात की भगवंत म्हणालेत की तुम्हाला 100 जन्म घ्यायला लागतील मगच वैकुंठाला. असं कसं होईल, काहीतरी असं कसं मिळतील. तो खूप आश्चर्यचकित की मला असं कसं म्हटलं जाईल, कुठेतरी गडबड होतीये हो. तर मग ते म्हणाले की काय करत होते तेव्हा भगवंत, जेव्हा हा निर्णय दिला तेव्हा भगवंत ना सुईच्या टोकातून हत्ती घालायचा प्रयत्न करत होते. तरीच हे शक्यच नाही हो, म्हणजे भगवंत हे काहीतरी करण्याचा आणि त्याच्यात असतील आणि असं होऊच शकत नाही आणि म्हणूनच कुठेतरी असा निर्णय दिलेला आहे. असं कसं करतील, असं होऊ शकेल का कधी. आणि म्हणूनच ते असा निर्णय दिला असं त्याला म्हणायचं असतं. आणि मग तो कुठेतरी विश्वास नाही बसत त्याच्यावरती. नारद उठून चांभाराकडे जातात. चांभारालाही तोच प्रश्न विचारला जातो आणि चांभाराला प्रश्न विचारल्यावर चांभार म्हणतो की काय म्हणाले विष्णू. तर तेव्हा म्हणाले की तुला या जन्माच्या अखेर तुला वैकुंठवास मिळणार आहे. त्याच्या डोळ्यातनं धारा लागल्या, डोळ्यातून पाणी यायला लागलं आणि तो आनंदाने म्हणजे अगदी हे झाला की कसं शक्य आहे, म्हणजे मला काय, मी एवढं पुण्य केलंय की मला नक्कीच असा हे मिळालंय. आणि त्याला म्हणजे त्या सगळ्या उत्साहाच्या ह्याच्यामुळे तो भगवंतांना, तो नारदांना विचारतोय की भगवंत कसं हा निर्णय दिला तेव्हा भगवंत काय करत होते. तर भगवंत ते म्हणाले की भगवंत सुईमधून हत्ती ओवत होते. तो म्हणाला की तो नाचायला लागला कीर्तनाने आणि तो म्हणाला ओ, म्हणजे त्याला त्या गोष्टीने तो अगदी आनंदित झाला. आणि मग नारदांनाच कुठेतरी आश्चर्य वाटलं की नारद म्हणाले अरे तुला कसं काय हे शक्य वाटतंय, कसं काय हे होईल की तुला ही गोष्ट फॅनेटिक, म्हणजे ही गोष्ट शक्य नाहीये. सुईच्या दोऱ्यातून कोणी सुईमधनं कोणी होऊ शकेल का हत्ती. मग तो चांभार नारदांना तिथेच झाडाखाली घेऊन गेला आणि झाडाखाली पडलेलं एक बियाणं त्याने उचललं. बघा हा, चांभार ज्याला काही खूप ज्ञान नव्हतं, तर त्यांनी ते बियाणं उचललं आणि त्यांनी नारदाला दाखवलं आणि म्हणाले की एवढूशा बी मध्ये जर इतकं मोठं हे झाड असू शकतं ज्यांच्या कृपेने, तर मग या सुईच्या टोकातून का नाही ते हत्ती घालू शकणार, का सुईमधून हत्ती नाही होऊ शकणार, त्यांना काही करणं शक्य आहे हो. असा हा भगवंतांवरचा नितांत विश्वास, श्रद्धा, प्रेम. मग बघा, फक्त मला सगळं येतंय, मी सगळ्या अध्यायांचा, पण कुठे गेलं ते सगळं, कुठे गेलं भाव, कुठे आहेत. तर ते भाव नाही, विश्वास नाहीये, मन तितकं नाही की ज्यांच्यावरती नितांत श्रद्धा, मग ते मन भगवंतांविषयी काहीही मानायला, की हे प्रेम
ही भावना, ही भक्ताचं मनातलं प्रेम. मग तो सांभार इतक्या अगदी अज्ञानामध्ये पण त्याच्या त्याच्या अकलेनी आणि त्याच्या डोक्याने तो नारदांना ते उत्तर दिल्यावर नारद म्हणतात खरोखर. आणि म्हणून तो भगवंतांचं प्रयोजन, की असं उत्तर मिळालेलं, की याचं उत्तर नारदांना तिथे मिळतं, की का त्याला मिळणार आहे. आणि हे कृष्ण प्रेम. आणि म्हणूनच या संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन, हे प्रयोजन काय आहे? तर अकर्माचं ध्येय हे कुठेतरी या भक्तीच्या या निष्काम कर्माचं ध्येय हे कुठेतरी या अकर्माकडे वाटचाल करून त्या ध्येयाकडे, त्या कृष्ण प्रेमाकडे नेत असतं, त्या कृष्ण भक्तीमध्ये नेत असतं. आणि म्हणूनच या 10 या चारही श्लोकातनं 8, 9, 10, 11 याच्यामधून भगवंत हे चतुश्लोकी, की कशा प्रकारे भक्तीमध्ये आणि कशा प्रकारे भक्तीतनं तुम्ही मला जाणू शकाल या दिव्य ज्ञानातून, आणि मग तो भक्त काय करत असतो आणि भक्त कशा काय केल्याने आणि कुठले क्रियाकलाप केल्याने तो भगवंतांच्या भक्तीमध्ये सतत युक्तानाम, की सतत भक्तांच्या आणि सतत भक्तांच्या निवासामध्ये राहून भगवंतांचं नाम आणि त्या कृष्ण भावनेचा प्रसार, की जे प्रभुपदांचं आपण ऐकलं. अशा या चतुश्लोकी गीतेतून भगवंतांनी हे संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन याचं महत्व पटवून दिलेलं आहे आणि भक्तीचं महत्व पटवून दिलेलं आहे. या भक्तीच्या सुंदर अशा या अध्यायांमधून आपण या भक्तीचा काय म्हणतो ना, अशा मधुर अशा या भक्तीचा आस्वाद घेतोय. आणि मग पुढे अर्जुन म्हणतायत हे सगळं ऐकून. अर्जुन उवाच परं ब्रह्म परं धाम पवित्रं परमं भवान् पुरुषं शाश्वतं दिव्यम् आदिदेवमज मजं विभुम् आहुस्त्वामृषः सर्वे देवर्षिर्नारदस्तथा असितो देवलो व्यासः स्वयं चैव ब्रवीषि मे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, तू परम ब्रह्म, परम निवास आणि शुद्ध करता, परम सत्य आणि शाश्वत दिव्य व्यक्ती आहेस. तू आदिम देव आहेस, दिव्य आणि मूळ आहेस, आणि तू अजन्मा आणि सर्वव्यापी सौंदर्य आहेस. नारद, असिता, देवल आणि व्यास यासारखे सर्व महान ऋषी तुझी घोषणा करतात, आणि आता तू मला ते सांगत आहेस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा, अर्जुनाने हे जाणलेलं आहे आणि कुठेतरी अर्जुनाला या दिव्य ज्ञान, कुठेतरी त्याचा मनातला संभ्रम, कुठेतरी त्याच्या मनातला भ्रम आणि त्याच्या मनातल्या शंका कुठेतरी दूर दूर होत चालल्या आहेत आणि त्या भगवंताला जाणण्यामध्ये तो कुठेतरी यशस्वी होतोय. तू परम ब्रह्म, परम निवास, शुद्ध करता, परम सत्य, शाश्वत असं हे सत्य, सच्चित आनंद असा तू व्यक्ती आहेस. आणि तू आदिम देव आहेस, दिव्य आणि मूळ आहेस, तू अजन्म आहेस आणि तू सर्व व्यापी आहेस. तू सर्व जे आपण भगवंतांचं साही गुण भगवंतांचे, की सौंदर्याने परिपूर्ण आहेस, तू ज्ञानाने परिपूर्ण आहेस, तू सामर्थ्याने परिपूर्ण आहेस आणि तुझं तुझं असं संन्यास रूप आहे. तू ऐश्वर्याने परिपूर्ण आहे, श्रीमंती आहे सगळ्याची आणि सर्वाची उत्पत्ती. तू आजन्म आहेस, तू प्रत्येक युगामध्ये जन्म घेतोयस, प्रत्येक युगामध्ये प्रकट होतोयस आणि हे तुझं सगळं तू स्वतःच्या मुखातून मला सांगितलेलं आहेस. आणि त्याचा मग भगवंत सखा आहे अर्जुनाचा. मग आपण म्हणतोय कुठेतरी, की याच्या आधी पण मला एक गोष्ट सांगायची होती, की आपण जेव्हा जाणण्याचा प्रयत्न करतो बघा, कारण कुठेतरी आपली इंद्रिय, मग इथे इंद्रिय, कर्मेंद्रिय झाली, ज्ञानेंद्रिय झाली, परंतु मनुष्याचा जो सदोष इंद्रिय आणि हा सदोष वृत्ती ही कुठेतरी जाणण्याला, मग कृष्णाला जाणण्यासाठी, मग त्या भक्तीच्या मार्गावर यायला, मग आपण आपल्या आई वडिलांना तरी पूर्णपणे जाणू शकतो, आपले आजी आजोबा पूर्वज आहेत त्यांच्याविषयी माहिती मिळणं, परंतु जाणणं, मग एखाद्याला जाणण्यासाठी कुठल्या गोष्टींची, आणि म्हणूनच या संबंध, अभ्युदय आणि या अभ्युदयातून कशा प्रकारे त्या ध्येयापर्यंत पोहोचलं जातं. आणि म्हणून तुला मला जाणण्यासाठी मग हे जाणून घेणं किती महत्वाचं आहे. भगवंताला जसं मी म्हटलं, की वेद, आता आपण त्या ब्राह्मणाच्या गोष्टीतनं, की वेद पठण केले, शास्त्र पठण केले, सगळ्याचं ज्ञान घेतलंय, पण भगवंताला जाणलंय का मग? कुठेतरी शंका आहे, कुठेतरी मनात काहीतरी शंका, मग कुठेतरी ती कुठेतरी ते अडतंय, कुठेतरी ते आध्यात्मिक स्वभाव कुठेतरी अडलेला आहे. मग ते जाणणं कशा प्रकारे शक्य आहे आणि म्हणूनच या संबंधाद्वारे कशा प्रकारे ते ध्येयापर्यंत, कशा प्रकारे ते दिव्य ज्ञानापर्यंत पोहोचवतं. अर्जुनाला हे पटलंय. मग मग जे मायावादी किंवा अज्ञानामधली लोक, की मग तर काय हा प्रिय सखा आहे, मग तो त्याच्या ते जे सांगणार आहेत ते सगळं ऐकणारच आहेत. अहो, मित्रांच्या गोष्टींवरती सगळे विश्वास ठेवतात, पण ज्यांना त्याला प्रत्येक गोष्टीला कुठेतरी शास्त्राचा बेस आहे.
आणि म्हणून अर्जुन इथे शास्त्राचा पुरावा घेऊन सांगतोय की जे नारद आहेत, जे असित आहेत, देवल आहेत, व्यास ऋषी आहेत, त्यांनी तर हे सगळं सांगितलेलं आहे वेदातनं, शास्त्रातनं. परंतु आज तू स्वतः याची घोषणा करतोयस आणि तू स्वतः तुझ्या मुखकमलातून हे सांगतोयस की तू स्वतः याचं वर्णन करतो आहेस आणि तू हे मला सांगत आहेस. आणि म्हणून माझा भ्रम अत्यंत, माझ्या मनातल्या कितीतरी संशयाने दूर झालेले आहेत. सर्वमेतरतं मन्ये यन्मान् वदसि केशव, नहि भगवन् व्यक्तिं विदुर्देवान दानवः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कृष्ण, तू मला जे काही सांगितले आहेस ते मी पूर्णपणे सत्य म्हणून स्वीकारतो. हे देवा, दानव किंवा देव तुझे व्यक्तित्व जाणत नाहीत. पुढचं वाचाल माताजी. हरे कृष्ण. खरंच हे सर्वांचे मूळ, सर्व प्राण्यांचे स्वामी, देवांचे देव, हे परमपुरुष, विश्वाचे स्वामी, तू स्वतःला आपल्या सामर्थ्याने ओळखतोस. हरे कृष्ण. बघा, तू स्वतः आला की इथे अर्जुनाचा भ्रम दूर करून अर्जुनाने हे जाणलंय. अर्जुन प्रत्यक्ष सांगतोय आता की हे कृष्णा, तू जे काही मला सांगितलं आहेस ते मी पूर्णपणे सत्य म्हणून स्वीकारतो आहे. आणि देव दानव हे तुझं, जसं भगवंतांनी सांगितलं की देवी देवतांनी पण जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण ते कुठेतरी अपयशी ठरलेले आहेत. सर्व कारणांचं कारण, सर्वांचे मूळ, सर्व प्राण्यांचे स्वामी, देवांचे देव, परमपुरुष, विश्वाचे स्वामी असे तूच स्वतःला सामर्थ्याने ओळखू शकतोस. कारण कुठेतरी भगवंत स्वतः ते मूळ सांगतायत आणि पुढे जाऊन तर आपल्याला याच्यातला अजून उलगडा होणारे 11व्या अध्यायात जेव्हा विश्वरूप भगवंत दाखवणार आहे. आणि म्हणूनच मी भगवंत आहे. आणि कुठेतरी या भावना जेव्हा या मायावादामध्ये की काहीही निराकार रूप आहे आणि भगवंत एक शक्ती आहेत आणि कुठल्याही गोष्टी शक्य नाहीयेत, या गोष्टींचा जेव्हा उल्लेख केला जातो तेव्हा या गोष्टींची नितांत गरज आहे की जे भगवंतांनी स्वमुखातून दिलेलं ज्ञान आहे. आणि मग कशा प्रकारे याला शास्त्राचा आधार आहे आणि कशा प्रकारे याला शास्त्राचे पुरावे आहेत. आणि हे दिव्य ज्ञान परमेश्वराने दिलेलं आहे, जे अर्जुनाला तंतोतंत पटलेलं आहे. आणि म्हणूनच आता पुढे जाऊन भगवंत म्हणतायत की जेव्हा हे त्याला पटलेलं आहे आणि म्हणूनच आता अर्जुन स्वतः विचारतोय, मी तुझे ध्यान कसे करावे हे धन्य परमेश्वरा, तुला कोणत्या विविध रूपांमध्ये चिंतन तुझं करावं लागेल. हे जनार्दन कृष्णा, मला तुमच्या पराक्रमी सामर्थ्य आणि वैभवाबद्दल पुन्हा सविस्तर सांगा, कारण तुमचे अमृतमयी शब्द ऐकून मी कधीही थकलेलो नाहीये. मला हे तुमचं ज्ञान अजून मिळवायचंय. मला अजून जाणून घ्यायचंय की मी काय चिंतन करीन, मी कुठल्या गोष्टीचं चिंतन करीन आणि कुठल्या विविध रूपामध्ये मी तुमचं चिंतन करावं. तर हे तुमचं पराक्रमी सामर्थ्य आणि भगवंत वैभव मला परत एकदा सविस्तर सांगा. मला नक्कीच त्याचा कंटाळा नाहीये, मला नक्कीच त्याचा काहीही त्यांनी आळस येत नाहीये, थकवा येत नाहीये. आणि मग परमेश्वर प्रत्यक्ष स्वतःचा ऐश्वर्य सांगतायत आणि स्वतःच्या विभूती की कशामध्ये भगवंत मिळू शकतात आणि कशामध्ये भगवंत आपल्याला दिसतात. तर हे मी थोडंसं तुमच्यासाठी वाचीन, जो हा आपल्याकडे चार्ट आहे. तर त्याच्यावरनं मी तुम्हाला नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करीन ते. तर भगवंत म्हणतायत, श्री भगवान उवाच, हंत ते कथायिष्यामि दिव्या ह्यात्मविभूतयः, प्राधान्यतः कुरु श्रेष्ठ, नास्त्यंततो विस्तरस्य मे. श्री भगवंत म्हणाले, ठीक आहे, मी तुला तुझ्या विलोभनीय अभिव्यक्तींबद्दल सांगेन, परंतु ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत त्यांचेच मी कथन करेन. कारण हे अर्जुना, माझे ऐश्वर्य अनंत आहे. म्हणून ज्या अभिव्यक्ती, जे एक सूचक असेल त्यांच्यामधून, जसं आपण बघतोय आता की सगळ्या देवांमध्ये जे विष्णू आणि सगळ्या ग्रहांमध्ये जे प्रकाश देणारे रवी, मग अशा प्रकारे हे अनंत आहे सगळं. पण याचा कुठेतरी जो सूचक आहे, ज्याची जी अभिव्यक्ती आहे, त्याचं वर्णन मी तुला सांगतो. हे अर्जुना, सर्व जीवांच्या अंतर्यामी स्थित असणारा परमात्मा मी आहे. मीच सर्व जीवांचा आदी, मध्य आणि अंत आहे. आदित्यांमध्ये मी विष्णू आहे, तेजस्व्यांमध्ये दैदिप्यवान सूर्य मी आहे, मद्गणांमध्ये मरीची मी आहे, नक्षत्रांमध्ये चंद्र मी आहे, वेदांमध्ये सामवेद मी आहे,
देवतांमध्ये स्वर्गांचा राजा इंद्र मी आहे, इंद्रियांमध्ये मन मी आहे, प्राणी मात्रांमधील चेतना मी आहे. सर्व रुद्रांमध्ये शंकर मी आहे, यक्ष आणि राक्षसांमध्ये कुबेर मी आहे, वसूंमध्ये अग्नी मी आहे, सर्व पर्वतांमध्ये मेरू पर्वत मी आहे. हे अर्जुना, पुरोहितांमधील प्रमुख पुरोहित मी आहे, बृहस्पती, जो बृहस्पती आहे प्रमुख पुरोहितांमधील, तो मी आहे. सेनापती मधील कार्तिकेय मी आहे आणि जलाशयांमधील सागर मी आहे. महर्षींमध्ये भृगु मी आहे, ध्वनींमध्ये ओंकार मी आहे, यज्ञामध्ये जप यज्ञ मी आहे, अचल पदार्थांमध्ये हिमाचल पर्वत मी आहे. सर्व वृक्षांमध्ये अश्वत्थ वृक्ष मी आहे, सर्व देवर्षींमध्ये नारद मी आहे, गंधर्वांमध्ये चित्ररथ आहे, सर्व पुरुषांमध्ये कपिल मुनी मी आहे. अमृत प्राप्ती करता केलेल्या समुद्र मंथनातून उत्पन्न झालेल्या अश्वांमधील अश्व उच्चैश्रवा मी आहे. गजेंद्रांमधील ऐरावत मी आहे, मनुष्यांमधील राजा मी आहे. सर्व आयुधांमध्ये वज्र मी आहे, गायींमध्ये सुरभी गाय मी आहे. प्रजोत्पादनास कारण असणारा कामदेव मी मदन मी आहे, सर्पांमध्ये वासुकी मी आहे. नागांमध्ये अनंत नाग मी आहे, जलचरांमध्ये वरुण मी आहे, पितरांमध्ये अर्यमा मी, नियमन करणाऱ्यांमध्ये मृत्यूचा नियंता यमदेव देखील मीच आहे. दैत्यांमध्ये भक्तराज प्रल्हाद मी आहे, दमन करणाऱ्यांमध्ये काळ मी आहे, पशूंमध्ये सिंह मी आहे, पक्ष्यांमध्ये गरुड मी आहे. पवित्र करणाऱ्या वायूमध्ये मी आहे, शस्त्र धारण करणाऱ्यांमध्ये राम मी आहे, मत्स्यांमध्ये मकर मासा मी आहे, प्रवाही नद्यांमध्ये गंगा नदी मी आहे. सर्व सृजनांचा आदी अंत आणि मध्यही मीच आहे. सर्व विद्यांमध्ये अध्यात्म विद्या मी आहे, तर्कशास्त्रींमध्ये निर्णायक सत्य मी आहे, अक्षरांमध्ये अकार मी आहे, समासांमध्ये द्वंद्व समास मी आहे. अविनाशी काळ हा मीच आहे आणि सृष्टीकर्त्यांमध्ये ब्रह्मदेव सुद्धा मीच आहे. सर्व हरण करणारा मृत्यू मी आहे, भविष्यामध्ये अस्तित्वात येणाऱ्या प्रत्येक वस्तूचे कारणही मी आहे. स्त्रियांमध्ये कीर्ती, ऐश्वर्य, मधुर वाणी, स्मृती, बुद्धी, दृढता आणि क्षमा देखील मीच आहे. सामवेदामधील स्तोत्रातील बृहत्साम मी आहे, छंदांमध्ये गायत्री मी आहे, माणसांमध्ये मार्गशीर्ष, महिन्यांमध्ये मार्गशीर्ष महिना मी आहे, ऋतूंमध्ये वसंत मी आहे. मग फसवणाऱ्यांमधला द्यूत देखील मी आहे, तेजस्व्यांचे तेज देखील मी आहे, विजयातील मी साहस आणि बलवानांचे बलही मीच आहे. वृष्णीवंशीयांमध्ये वासुदेव मी आहे, पांडवांमध्ये अर्जुन मी आहे, मुनींमध्ये व्यास मी आहे, महान विचारक कवींमध्ये उशना मी आहे. अराजकतेचे दमन करणाऱ्या सर्व साधनांमध्ये दंड मी आहे, विजयेच्छू आहेत त्यांची नीती मी आहे, रहस्यांमधील मौन मी आहे आणि ज्ञानामधील ज्ञान देखील मी आहे. संपूर्ण सृष्टीचे बीज मी आहे, चराचर प्राणी माझ्या विना अस्तित्वात राहू शकत नाहीत. आणि म्हणूनच या सर्व विभूतींना अंत नाहीये. या सगळ्या विभूती भगवंतांच्या या चित्रामध्ये दिसत आहेत, की जे आपण बघितलं की जे अश्वराज आहेत, मग सदाशिव आहेत, मग कुबेर आहेत आणि मग ऐरावत आहे आणि हा श्वान घोडा आहे की जो ह्याच्यामध्ये मिळाला होता, अश्व जे मिळालेलं होतं ते सर्वात श्रेष्ठ असं अश्व मिळालेलं आहे. या प्रत्येक मग व्यास मुनींमध्ये व्यास मुनी, नारद मुनी आहेत, ही सगळ्या श्रेष्ठ व्यक्ती, मग सगळ्याचं सूचक हे भगवंतांनी दिलेलं आहे. माझा महिमा, माझा ऐश्वर्य व विभूती या अनंत आहेत, पण त्याच्यापैकी अभिव्यक्ती प्रत्येकाला एक दर्शवणारा सूचक मी तुला सांगितलेला आहे. हे अर्जुना, संपूर्ण सृष्टीचं बीज मी आहे, कोणताही चराचर प्राणी माझ्या विना अस्तित्वात राहू शकत नाही. कारण सगळ्यांचा परमात्मा, सगळ्या आत्म्यांमधील, सगळ्या जीवांच्या हृदयामध्ये निवास करणारा परमात्मा भगवंत आहेत आणि म्हणून हे प्रत्येक जीवामध्ये वसलेले आहेत. प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा आहे आणि म्हणूनच कुठेतरी हा सजीव आहे, कुठेतरी त्या जीव चालतोय, बोलतोय आणि म्हणूनच ते अस्तित्वात असू शकत नाहीत भगवंतांशिवाय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण.
हे अर्जुना, संपूर्ण सृष्टीचे बीज मी आहे. कोणताही चराचर प्राणी माझ्या विना अस्तित्वात राहू शकत नाही. हे परतप, माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही. मी तुला जे सांगितले आहे ते माझ्या अनंत विभूतींचे केवळ एक सूचक आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. अशा प्रकारे प्रत्येक गोष्टीचं म्हणजे या अभिव्यक्ती की हे फक्त मी एक सूचक तुला दाखवलेलं आहे. यत्ययत् विभूती मत्सत्व श्रीमदुर्जितमेव वा तत्तदेवावगच्छत्वं मम तेजोश संभवाम. हरे कृष्ण. सर्व ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ एका स्फुलिंगातून उत्पन्न झाल्या आहेत, हे तू जाण. हरे कृष्ण माता. या विभूतींमधून आणि अशा या विभूतींमधून उत्पन्न की ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ स्फुल्लिंगातून की एका धाग्यातून आणि एका या अंशातून निर्माण झालेल्या आहेत. भगवंत सांगतायत की अशा प्रकारे भगवंतांच्या श्वासातून कितीतरी ब्रह्मांड निर्माण झाली, इच्छेतून याची उत्पत्ती झालेली आहे आणि अशा प्रकारे यांची निर्मिती झालेली आहे आणि अशा या अभिव्यक्ती निर्माण झालेल्या आहेत. अथवा बहुनैतेन किं ज्ञातेन तवार्जुन विष्टभ्याहमिदं कृष्णम् एकांशेन स्थितो जगत्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परंतु हे अर्जुना, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझ्या केवळ एका अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. हरे कृष्ण. या सगळ्या दिव्य ज्ञानाची भगवंत सांगतायत. आता बघा हे ऐश्वर्य, भगवंतांनी हा ऐश्वर्य कधी की जेव्हा अर्जुनाने जाणलं आणि अर्जुनाने एखादी गोष्ट कधी सांगितली जाते, जेव्हा व्यक्ती एखादी गोष्ट पटते एखाद्या व्यक्तीला आणि ती व्यक्ती स्वतःहून सांगते की तू मला हे तुझ्या विभूती आणि भगवंत अर्जुनाला कुठेतरी सगळं पटलेलं आहे. भगवंतांनी ज्या अध्यायातून उपदेश केलेला आहे, ज्या ज्ञानातून आणि ज्या योगामार्फत भगवंतांनी अर्जुनाला उपदेश केलाय, तो उपदेश अर्जुनाने जाणलेला आहे आणि आपल्या सामर्थ्याने त्यांनी मान्य केलेलं आहे की मला हे सगळं आता कळलेलं आहे आणि माझा भ्रम दूर झालाय. तू मला अजूनही पुढे मी थकत नाहीये, तू मला तुझ्या विभूती सांग. प्रत्यक्ष श्रीकृष्ण सांगत नाहीयेत की मी हे दाखवतोय आणि मी हे माझं ऐक. त्यांनी सांगितलंय की ज्याच्या शास्त्राचा पुरावा घेऊन अर्जुनाने सांगितलंय की जेव्हा अर्जुन त्यांना ही विनंती करतो की तुम्ही मला अजूनही सांगा की मी कशाच्या चिंतनात, मग कुठल्या अभिव्यक्ती आहेत आणि कशाचं मन मी तुम्हाला चिंतन केल्याने मी तुम्हाला अर्पण होऊ शकतो, आय मीन तुम्हाला मी भेटू शकतो आणि कशा प्रकारे मी कुठल्या रूपात तुमचं चिंतन करू. आणि म्हणूनच या अभिव्यक्ती एक सूचक व्यक्ती म्हणून भगवंतांनी स्वतःच्या ऐश्वर्याबद्दल सांगितलंय. आणि मग या सविस्तर की कुठेतरी त्या गोलोकाचा जो मी तुम्हाला पाठवला आहे, ज्याचं वर्णन की एका अंशातून हे ब्रह्मांड, या सगळ्यातून या निर्मिती हे विश्व पूर्ण व्यापून टाकतात भगवंतांच्या तेजाने आणि एका अंशाने सुद्धा भगवंत सारं विश्व व्यापून टाकतायत. तिथे या दिव्य ज्ञानाचं याची काय आवश्यकता आहे? म्हणजे हे ज्ञान कुठेतरी सगळा भ्रम दूर करायला आहे, पण भगवंत निर्माण कशातून करतायत? तर एका छोट्या अंशातून पण भगवंतांनी ब्रह्मांडांची आणि उत्पत्तीचं कारण आहे, जे कारणाचे कारण परम कारण आहे. असा हा सगळा अगदी शुद्ध भक्तीबाबतचा सगळा प्रवास आपण करतोय, जो या चतुश्लोकी गीतेतून आज भक्ती मार्ग आणि कशा प्रकारे अभ्युदय, संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन आणि कशा प्रकारे त्या ध्येयापर्यंत कृष्ण भक्ती, कृष्ण प्रेमामध्ये कसं जायचंय आणि कशा प्रकारे मग हे ज्ञान आणि या विभूतींमार्फत की हे ज्ञान तर सगळं देतोय मी तुला, परंतु या विभूती आणि या अभिव्यक्ती माझ्या आहेत की याने मी सगळं विश्व व्यापलेलं आहे आणि एका अंशाने मी माझं सगळं, एका माझ्या अंशातून हे सारं विश्व व्यापलेलं आहे की जिथे अनेक ब्रह्मांड भगवंतांनी निर्माण केलेली आहे, तशा या एका विश्वाला माझ्या छोट्या अंशाने सुद्धा मी व्यापून टाकलेलं आहे. अशा या भौतिक जगाची निर्मिती करून मोकळे झालेत, परंतु याचे अकर्ता आहेत आणि कशा प्रकारे कुठलाही प्रभाव नाहीये. प्रत्येक अध्यायातून भगवंताने या ना त्या मार्गाने, परंतु कशा प्रकारे भक्तीच्या या वेगवेगळ्या मार्गातून हे लीन केलं जातं आणि कशा प्रकारे या दिव्य ज्ञानाची माहिती घेतली जाते, हे आता या 10व्या अध्यायातून जाणलेलं आहे. आपण उद्या विश्वरूप दर्शन करणार आहोत की कशा प्रकारे या ज्ञानाची तर माहिती असते, परंतु कशा प्रकारे अर्जुन, नाहीतर गीता कदाचित तिथेच संपली असती जिथे अर्जुनाचा भ्रम दूर झालाय. अर्जुनाला आता पटतंय की तू परम तत्व आहेस आणि तू जे मला सांगतोयस हे मला सगळं पटतंय आता.
सगळं मान्य केलंय अर्जुनाने. परंतु पुढे जाऊन का आवश्यक आहे? का भगवंताला उद्याच्या अध्यायात ते अजून उलगडणार आहे, की पुढे का ही अजून भगवद्गीता का उपदेश केला गेला आणि का प्रत्येक टप्प्यावरती अजूनही काय प्रश्न आहेत अर्जुनाच्या मनात ते आपल्याला जाणून घ्यायचंय. आणि म्हणूनच ही योजना, जसं मी म्हटलं हो, की या योजनेमध्येच आपल्याला ही सगळी उत्तरं मिळतायत, की आपल्या मनातल्या शंका पण कितीतरी दूर होतायत. पण यासाठी मनात कुठेतरी श्रद्धा, कुठेतरी तो विश्वास, कुठेतरी स्वतःला चाचपडणं, कुठेतरी स्वतःला व्हेरिफाय करणं हे अत्यंत गरजेचं आहे. मग या मार्गावरती आपण आपले भ्रम दूर करतोय का? आणि त्याच प्रकारे आपण या ज्ञानाने काय जाणून घेतोय हे महत्वाचं आहे. असं हे आपण कृष्णाला जाणलेलं आहे. 10व्या अध्यायाचा हा थोडाशी विभागणी आहे. हरे कृष्ण सगळ्यांना. काही प्रश्न असतील तर निश्चित विचारा. मी रेकॉर्डिंग थांबवते. ही खूप सुंदर असे भक्तीचे मार्ग आहेत. याच्यामध्ये